श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण देवी भक्तिमुक्ती आनंद कल्याण नाना संकट वेगळे धरून बाते कलत्रे संकेत अथवा असे करुणा बलते मिशी गोड शिवस्मरण न कळता परिसासी जाणे संकटता असे ऋण करे की न कळता प्राशिले अमृत हरी अमरकारी की यथार्थ औषध नेणता वृक्षावरी रोग सत्तावरी की शुष्क द्रोण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात अग्निस पलिंगटागत परी वसना यथार्थ करे की तैसे न गळता गडी शिवस्मरण परी सकाळ दोषम होय दहन अथवा अनुदान करुणे शिवस्मरण गुण काम एका व्यर्थ हा का फोडते शिव नामे ओरडते रे काही वगैरे राहते हर हर गजी वेळ वेळा शिवनामाचा करते कोल्हाळ माझे उठविले कपाळ शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हातायसे हेरणा क्षणक्षरी परिउमा वल्लभना देवदने पुत्र कन्या नामे करुणे शिवस्मरण गडका महाप्रीतीने करता शिवस्मरण आदरे करता शिवध्यान शिव स्वरूप मानुने ब्रह्मणा संतर्पणे करी सदा ऐसी शिवा आवडी जरी धरीम त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय भोरे बापा ते दिवस बिलवदळे घेऊन येता संकटले शिवार्चना तरी सहस्र जन्मींचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिलवदळे शिवा आता त्या एवढा नाही पुण्यवंत तो तरडे हे नवल नवे सत्य याच्या त्याच्या दर्शने बौद्ध तर ती प्रातकाळी घेता शिवदर्शन यामींचे पाय पूर्वजन्मींचे पाप पूर्वजन्मींचे दोषदहन माध्यान्य दर्शन घेता नृदय सायंकाळी शिवपाम पाहता सप्रेम सप्तजन्मींचे पाप होय भस्म शिवरात्रीचा महिमा परम शेषी वरुण शकेना कपिला षष्ठी अर्घोदय संक्रमण महोदय भगवत छायाग्रहण युद्धकेही पर्व काळ ओढण शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधी पुण्य दिवस त्याही करून पूजन जागरण विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पिण्याचे पारण ही वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सूर घन गंधर्व किन्नर सिद्ध चारण विद्याधर शिवरात्री व्रत करीत हे धरती सुरस कथा संभूत कधिकम सांगे सुतती ईश्वरवरती एका विसावा चित्त अत्यधरण करुण्यम तरी मागा मासा ज्याचा अभ्यास वर्णी विशेष होय त्याही माझे कृष्ण चतुर्दशी मुख्य शिवरात्र जाणीचे विंध्याद्रिवासी एक व्याध मृग प्रक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय अहिंसक निषर्द केला अपराध भोवतीने धनुष्यबाण घेऊन करी पारदिशी चालला दराचारी पाशवावरम लक्षसी धरी कवचले धारित वर्ण करे गोधांगोळीत रान आणि काही हाती शस्त्रसामग्री घेऊन करणी जाता शोधन शोभायमान दिकेले तेव्हा तो शिवरात्रीचा दिन यात्रा आधीचा कडून शिव मंदिर शृंगारण शोभा आणि कैलासींची शुद्ध रजत तगटवर्ण देवालय जळके शोभायमान गगन शुंभित ध्वजपूर्ण रत्न जडित कळस जळपदाते मध्ये मणिमय शिवलिंग भक्तपजा करी सांगा अभिषेक धार भंग विप्र करीती रुद्रघोषे एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करते शिव करताना श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दघोष करती की नाना प्रेमळ द्रव्य सुवास तेने दश दिश दुमदुमिला विशेष लक्ष दीपांचे प्रकाशम जलजघोष गंधर्व शशी मुख गरजते फिरी त्यांचे नादरमयंबरी एवं चतुर्विघ्न वाद्यनाना फरी भक्त वाजते आनंदे तो देते पातला समोर विलोकी विसर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलेला विनोदी हे मुर्गे अवघेतन द्रव्य काय वर्तन असून आध दगड बाहेर भाषण देवपण येथे गायचे देवपान येथे घ्यायचे उत्तम अन्न सांडून व्यर्थ करते उपासन ऐसी चेष्टा करीत थोयना कारणा प्रतिजा तसे लोकमनामी वगैरे वारंवार आपण हे विनोदी म्हणे शिव हर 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 सहज सम्यकारणी शिवमंदिर घोर क्रांताला प्रवेशला वाचिसी लागला वेद विनोदी बोले शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले घोरांतर सेविता वन नाटळतीच जीव लघुदारुणम तो वर दुगंधीचे सदन सवासरमणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळकी ब्रह्मांड करंड भरले काजळकी विशाळ कृष्ण कंबळ बंड पकाय उभारिला वेगद धवा जीवी कामिनी देवी न शोभिकदा यामिनी जरी मंडित दिसे उड्डगणी परिपतीहीन रजनी ते जैसा जपळ पंडित गेला सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण ओढ्डगणे मागे जाळकती वसो वेशे निषा दाडले सबद अवका वेळ हसे निषाद तो एक सर्वार आघात दृष्टी क्लेश शोधिता अनेक संपत्ती सभाग सतने देवी सर्वरी शोभते देवी सर्वरी शोभते कुमुदिनी तरी बिलवत वृक्ष गगनी शोभामाने पसरला योग भ्रष्ट कर्मभूमी पावते जरण देवी बिलवडाळी गगनी होऊन भूमी सर लागले येऊन माझी निरविशेष किरण न दिसे त्यांत दम दाटले दारुण माझे वेसला व्याध जाऊन शरासने शर लावून कानडे ओढून जावं लक्ष दृष्टी बिलबुदळी दाटली भवती दक्षिणे हस्ते खोडून टाकत तो देवाजमध्ये हस्ते पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिवे होते तेवरी बिलबुदळे पडत तो तेने संतोषला अपरणात व्याधास उपवास जागरण काढत सायासने करत अनायासे वासे शिवनामाचा चाळा घर हर माने वेळोवेळा पापक्षय होत चालेला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली रचने तो जलपाना लागे एक हरणी आली येते ते गर्भिणी परमसुगा मार तेजस्वी व्याध तेने लक्षला दुरून कृतांत परमतार
दारुण आकरण ओढीला बाण दे कोणी हरिणी बोलत असे म्हणे महापुरुषांना विना का मजरी लाविला पान मी तव हरिणी आहे गरिबी नवदत्व न करावा उदरांत गर्भ सूक्ष्म ज्ञान वदिता दोष होय तुझ तारण हे करत बरे वजीव सुदिता वदिता जाणं सान तरी बस वदिले शत बस एक वदिता एक शोषभ त्याचे पातक शतवर शुभम देव ते काय घडली शास्त्र वदत असे शत त्याचे पातक पुराण एक वदिता होय ब्रह्मण शत ब्रह्म त्याचे पातक जाण एक श्री वदिले शत श्री मुनी अधिक एक गुरु त्याचे पातक त्या शत गुणी एक गर्भिणी वदिले तरी अन्य नसता ये सरी मध्ये सीका उपवानंतरी व्याध म्हणे कुटुंब काही उपवासी वाट पाहत मीही आजी निराहार अन्न नाही जाणं मात्र बरे मृगी हो सुंदर होऊन सुंदर गोष्टी वदिसे शास्त्र्यांच्या माझा चरवाडते पोटी नारायचं सांगसी गोष्टी तुझं देखुण्या दृष्टी दया देव देव उपजत असे पूर्वी तू होतीच कोण तुझे एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व भरत मन समज सांगे मृगी म्हणे देव सरी मंथन करत क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढली सुराचार्य महाप्रयत्न करणे त्या माझे मी रंपाच्या द्रमज देखुणे बुद्धी सुरू नर नाना चित्रपे आचरुणे अपारत पशु पावते आम्हाते मैं नयन कटाक्ष जाळे पसरुणे बांधले चिरांचे मी माझी अंगी जवासा वेदून मने ब्रह्मत धावते माझे गाय नायक वै सुरंग सुधा पाणी धावते कुरंग मी भोगी स्वर्गींचे दिव्य भोग स्वरूपणे मानी कोणासी मंद अंगी चढला जडला बहुत शिवभजन टाकले समाज शिवरात्री सोमवार प्रदशिवरात्र शिवराचना सांडले मॅम सोडून या सुधापान करू लागले मध्यप्राशन हिरण नाम देते दारुण सूर सोडून रथले त्याचे ऐसा लोटला काळ कापार मृगेचे गेला तो सर त्या दृष्ट संगे अपरणावर दुसऱ्या संगे अपर्ण भजन भजन विसरले मनात ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगे लागून इतक्यांत घ्या विश्वदर्शन म्हणून गेले कायला मज देखता हे मना गजामत परमक्षोभने शाप देते तू परम वापिनी यथार्थ मृगी होई मृत्यू लोके तुझ्या सगळ्या दोघी जणी त्या होते तुझ्या सवे हिरण स्वरूप माझी भजने असा वाद सर्वात देव ही मृग होणी सत्य तुम्हाला होईल रथ ऐसे व्याध असावा चित्त मग मी प्रार्थला हे पंचवेदना हे रूपाक्ष कर्मध्यक्ष दक्ष मुखदळना दक्ष साक्ष अशपदी यामध्ये गुणचक्रवर्ती दयाळ वशप बदला तत्काळ वशप बदला पैफेने धावले द्वादशम वर्ष भरता तत्काळ पावाला माझ्या पद्धती मग आम्ही मृगयोगी योनी जमवले कर्मावनी तरी मी गरिबी नाही असं प्रसूत कलसी मी पसरली तरी मी आपले स्थळ जाऊन तर येते गर्भ ठेवून मग तू सुखे घे प्राण सत्यचे नाही माझ्या याची मृगी बोली सावचित सावरे देवात काय बोलत तू गोडस बोलशी तर बरे विष्णू वाटले नाना प्रियसते बोलणं करा शरीराचे रक्षण संरक्षण हे प्राणी मात्र आहे ज्ञान तरी तुझ्या पदमध्ये आता महापापी उच्चारण शब्द तर पूर्ण यावेळी ते हरिणी दीनवदन महाताना एखादे ब्रह्मण कोळी उपजन जो न करे वेशशास्त्रध्ययनं सत्यशौच वर्जित संध्या हीन माझे श्रीवात कथे एक वेद करते पूर्ण कृष्ण कृतज्ञ परपीडक नावडे भजने एकदानाचे करते विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करते रामावराची ओमवराची निंदा त्या पापाचे म्हणजे होय आपतम ज्ञान दिले जे ब्रह्मवृंद हिरणी किती मागारे एक येते निंदा करते एक शास्त्र पाहते दिवशी निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरते स्वर धर्म आपला सांडू नियम देवालया माझे जाऊनी हरिकथा प्राण श्रवणी जे बैसते बिडा घेऊन ती कोडी होती पापी जे देवळांत करते श्री संभोग श्री भ्रातारासे करे ती वियोगते नपुसंग होऊन अभाग्य उपजती या जन्म कर्मे निंदा करते तो जगपुरी भक्षक काग होता शिष्यांशी विद्या असून सांग तो पिंगळा होतो निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होते भरक्षत्रियांच्या गायी वळवणी आणि तिथे अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करे प्रजापतीने तो या जन्मी व्याघ्र कसर्प होय दारुण वृथा साधू छळण निर्वंश पूर्ण होत्याचा स्त्रिया व्रत नेम करीते भ्रातारासे अवेरित धन धन्य असून वंचित त्या वागोळा होती या जन्मी पुरुषकुरूपम म्हणून त्या किती त्या जन्मी बाळविध होती त्यांचे तेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगणाच्या भ्रातारेसे निर्भर स्थिती त्या दासी किंवा उलटा होती सेवक स्वामींचा द्रोह करते त्या जन्मी होते येथे श्वानाच्या श्वेकापासून सेवा घेऊन जो त्याचे न देतो जो वेतन तो अत्यंत विकारी होणे दारे हिंडत असे स्त्री पुरुष गुज बोलतो तो जाऊन घेत होता त्याची स्त्री रवी हिंडता न मिळते आणि जे जारण मारण करीते तो ते भूत प्रेत पिशाचे होते येथे उपवासी पीडित त्यांचे दुष्काळ जन्मवरे श्री रजस्वाला होनी गृही वावरे जे पापिनी पूर्वजे धीरी पडती पतनी त्या गृही देवपित्र गण नयती जे देवाच्या दीपाचे तेल नेते ते या जन्मी पुत्रिक होती ज्या रांधी त्या अन्न चोरणी बक्षिती त्या मार्जारे होती या जन्मी ब्राह्मणाचे कदन्न घालून आपण भविष्यती षड्रस पापांना त्यांचे गर्भ पडती गळून आपल्या कर्मवशे जर माता पित्यांशी जन्मी ते जन्मी मरकट होत स्नुषगाजित तरी बाळगणं माझी याचे मृगी म्हणी व्याधा लागणं जरी मी नाही परतवणं तरी ही महत्वापे संपूर्ण माझ्या मातापेक्षात हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी गुडशिवपूजेचा अपहार येते येशी शपथ एकदा निर्धार व्याधी शंकल मानसे म्हणे पतिव्रते जाई आता सर्वतरी निशी सरत हरिसे म्हणे श्रीपदसे तथा पुण्यवंताचा असेल उदक पान करुणी वेगी निज श्रमा गेली कुरंगी इकडे व्याध
दक्षिण भागी टाके बिलबतळे कुटुंब 2 प्रहर झाली यमिनी तिथे पूजेशी मानवणी अर्ध पापम जळली मुळी होणी शब्द जमी जिथे नामे आवड जडली पूर्ण व्याधे करे शिवस्मरण मृगी मुखे ऐकले निरोपण सहज जागरण घडले त्या तो दुसरे धरणी अकस्मात पातळी तिथे तृषाक्रांत व्याधिपान ओढते तत्वरित करुण वाक्य हरणी ते म्हणे व्याधा एकही समयी मजच्या कामाने पडले पाही पतिसत भोग देऊनी लवलाही परती नेते सत्वर व्याधम नजर करी मनात म्हणे शपथ बोलणी जाई त्वरे धन्य तुमचे जीवित सरशास्त्रार्थ ठाऊका वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवा घरा गुरु निंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तिकी माझ्या महाक्षत्रिय आपण वनवित समरांगणी मागे पळत वृत्ती हरिसीमा लोटित ग्रंथ निंदित महाप्रशंचन वेदशास्त्राची निंदा करी संत भक्तांचे द्वेष धरे हरिहर चरित्र विहिरी माझे शिरिती वापे धन्य धन्य असोनी पाही पती लागे शिनवी पाय म्हणे नाही पती सांडणी निजे परगृही ती माय पापे माझी ती पापे माझी माथा पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्धता त्यांची वर्तची गांजिता हिंजेन पाहत ते कुरूप होती सतता हिंडता भिक्षा न मिळायची बंधू बंधूचे वैर करते ते जन्मी मस्त होते गुरुचे मन जे पाहते त्यांची संपादित दग्ध होय जे मार्गस्थांचे वस्त्रे हरिती ते अतिशुद्र प्रेत वस्त्रे पांघरती ब्रह्माचे आम्ही तपसे म्हणून अनुचार करते ते भुले होते मोकट दासी स्वामींची सेवा न करी ते तरी जन्मी होय मगरी जो जगन्य विक्रय काही हिंसा घेऊन प्रियतम श्री गुरुद्राची सेवा करीत तसेच तो जो करतशी काळजी देते त्याचा गृहभंग होता जन्मजन्मांतरणे सोटे ब्रह्मण करे त्यास विक्रय देता देता मतिपे होय जो ब्रह्मवृंदात पाणीत आहे तो होय ब्रह्मराक्षसा एके उपकार केला तो जो नष्ट नाटवी त्याला तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्मे जाणे जे विप्रश्राद्ध जीवन श्री भोग करीते देणे तो शान सुख योनी उपजयले निसंशय भारत हात पैसे सुखोटी साक्ष देई कर्जुना पूर्वज नरकी पावती पतना असत्य साक्ष देतांचे दोघी स्त्रिया करुणा एकीचेच राखी जो मना तो गोचुड होय जाण सारमे शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदकत्याचा मूत्र निरोध देख वरता साधू निंदा आवश्यक संतपरदंत भग्न होते देवालय गरीब भोजन तरी जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा करता जाण तरी मंदाग्नी होय ग्रहण समय करी भोजन तो देशी पित्तरोग होय दारुण प्रतपर बाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्व निकृष्ट भरे जी श्री करी गर्भपातन ती उपचे वंद्य होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा अपराध विन श्री गांजित त्याचे जन्मी एकांग ब्राह्मणाचे अन्न करती पापी त्यांचा वंशने वाढे कधी गुरु संत माता पिताच्या त्यांची होय निर्भरसित तरी तेव्हाच्या जायचे सतत अगळखडे बोलता क्षण जो ब्राह्मणांशी दंड मारे त्यांची व्याधी तिडका लागते शरीरी जो संतांशी वादविवाद करी दीर्घ दंत होती त्याचे देवद्वारांची तरुवर अश्वत्थादी वृक्षसाचार तोडिता पांगोळ होय निर्धार भिक्षा मिळे हिंडता जो सुतक अन्न भक्षित त्याचे उदर नाना रोग होत आपणच परिमळ द्रव्य भोगी समजता दुर्गंध सरत सत्य सर्वांगी ब्राह्मणाचे ऋण देते तरी बाळपाणी मृत्यू पावे पिता जळ वृक्ष छाया मोडते तरी एकही स्थळ न मिळतात ब्राह्मणाची आशा रावणे चाळवी निधी कदा जाना दोये जन्मी अन्न करत हिंडे घरोघरी जो पुत्र दोष करते आणि दारिद्र्याचे लग्न मोडते तरीच तिसरी सलर आहे पोटांत वंदे निश्चित संस्कारे जेणे ब्राह्मण बांधले निग्रह होऊन त्यांचे सांडसे तोडी दुसरे नंदन जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मजन्मी जो पिढी माता पित्यांचा त्याच्या सर्वदा होई कार्य नाश एकाच भजन निंदी शर देवांचा तरी एकाचे पुत्र होय त्याचे जो चंडाळ गोवध करी त्याचे मिळे कर्कशानारे वृषभपतिता निर्धारित मूर्ख पुत्र होय त्याचे उदक तृणे वेन पशु मारित नंतर मुख्याचा प्रजा होती समस्या जो पतिव्रतीस भोगू इच्छित तरी कुरूपणारी कर्कश मिळे जो पारधी भोजीव संहारी तो पिंपरा होय संसारे गुरुचा त्याग जो चांडाळ करीत उपजतांची मृत्यू पावे नित्य हात रविवारी मोते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र जे मृत बाळांसाठी रुदती निर्धारित यांचा हस्ताचे निपुत्रिक होय हरणी म्हणे व्याजाला निमी सत्वर येते पतीस भोगते विना नाही तरी ही पापे संपूर्ण माझ्या माता भविष्यत याद मनात शंकर म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर ही गृहांचा जाऊन सत्य संपूर्ण सांभाळे जलपान करुणी वेगी आश्रम गेली ते तो मृगराज त्याचे प्रसंगी जल प्राणार्थ पातला व्याधी ओढला बाण तो मृग बोले दिनवदन म्हणे माझ्या श्रेयपतिव्रत सगुण त्यांची पुसून येतो मी शपथ आहे की त्वरित कीर्तन करते प्रेम भक्त तो कथारंग मोडता निर्वंश होते ते पाप समज सत्य माथा ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगी अवचरत तो अधम नरकी पडत परधर्म आचरत तीर्थ हेसरीची विघ्ने करी वाट पाडी द्रव्य वस्त्रद्रव्य हरित सर्वांगी व्रण नरकी पडे कल्पपर्यंत शास्त्रकोशी नाही प्रमाण कुटकभेद करे शूद्र लक्षण हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान जायचे न वाढे हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करे द्वादशी पूर्ण तरी हस्तपादक्षिण होती त्याचे निर्धारे
एका शिवहरे प्रतिमा फोडते, एक भगत भक्त विघ्न करते, एक शुभमेमा मोचते, नरकी होती कीटकते, मातृद्रोही त्यासी नदी भरे, पितृद्रोही पेशाच विचारे, गुरुद्रोही तत्काळ मारे, भूत प्रेत गणी विचारितो, विप्रहार होते जेविती ज्यांचे, जो हांसी दुर्मती त्यांचे मुखी रोचक रोग निश्चित त्यांना सोडती जन्मवरे, एक गो विक्रय करते, एक कन्या विक्रय अर्जिते, ते नरज मजर होत मत्स्य होते, बाळे अभक्षिते आपले, जो कन्या भगिनी अभिलाषे, मुकामदृष्टीने हाळ प्रतिव्रतेसे, प्रमेह रोग होय त्यांचे, ही खडागोजात दाटत, प्रस्तभंग लिंगभंग करी, देवाचे उपकरणेच अलंकार देव प्रतिष्ठा विहरी पंडरंग होय तेथे, एक मित्र द्रोह विश्वासघात करते, मातृपितृ गुरुसी संकटे पाडिते, ब्रह्मवद गोवदन कवारिती, अंगी सरमार सोनिया, ब्राह्मण बैसवणी बाहेरी उत्तम अन्न जेविती गृहांतरे, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रह आणि पोटशेल होती त्या, एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञान करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळते, एक दिनाचे मार्गे नागविती, एक संतांचा करते अपमानम, एक करते गुरुछळने, एक मती पाहू याचे लक्षण, नाना दोष आरोपित ज्ञान त्याचे संतान नवाळे, जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवृंदांचे अभिरे, शिवकीर्तन ऐकत त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे शिवकीर्तने नव्हे सादर, तरी कर्णमरोळ रोग निर्धार, नसल्याच गोष्टी जल्पे अपरत दरदूर होय निर्धारे, शिवकीर्तन वर्ण श्रवण तेथे शयन करत सर्व होय दारुणे, एक अतिपादक छळक जाणत, ते पिशाची योनी पावती, एका देवार्चने वाईट येत, ब्राह्मण प्रजाभय कंटाळत, तीर्थप्रसाद विहरित त्यांच्या अंकोडत यंगशिरम, मृग म्हणे येसी पावे अपरम मस्तकी होईल परम भार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्ताना मृगवर्यम, व्याध शिवनामे गर्जते क्षणी, सकंठ सद्गतीत अश्रू नयनी, मागुती बिल्वदळे खुडून शिववर टाकीत, प्रहारांच्या पूजाचारी स्मरण झाले शिव जागरे, सप्तजन्मेची पापे निर्धारी, मुळी मुळी नष्ट भस्म झाली, जो पूर्व दिशा भूमिका प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक तोरण शोभा दिसत, तो तेची कुंकुम प्रभाचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याधी केला कृतांतवत, म्हणे मारू नको माझं थरथ, बाळचे स्थान देऊन येते मी, व्याध अत्यंत घर्षभरित, म्हणे ही काय बोलेले शस्त्रार्थ, तो ऐकावे म्हणत शब्द करून वजाय तू, यावरी मृगी म्हणे वेद ऐक, जो तृण 10 ग्राम 10 गो ब्राह्मणाची कोंडी उदक, क्षयरोग त्यांचे न सोडी, ब्राह्मणांची सदने हरती देक, त्याची पूर्वज रवी पडते निशंक, मातृपुत्रा विघटती, एक स्त्री पुरुषम विघट पाडती, देव ब्राह्मण देखून खालती न करीती, कदा माना निंदिती बोलती, कठोर वचन यमच कर चरण छेदी त्यांचे, परवस्तू चराव्या देख, खंड लाविला असे रोग, साधू सन्मानी मानी दुःख, त्याचा नेत्र रोग तिलकान सोडती, पुस्तक चोरती, मुखी होती, रत्नचोरांची नेत्र होती, अत्यंत गर्विती, महिष होती, पारधी निश्चित रक्षणी पक्षी, भक्तांची जोनिंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पित्यांशी ताडित लुला होता लागी, अत्यंत कृपण धन नवेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होणी धुसधुशीचे बैसे तेथे, भिक्षेशी यतीश्वर आला जैनेरिता दवडीला शिव त्यावरी, जाण गोपाल संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी, त्याहून या दुराचारी दुसरं कोणी नसेचे, ऐसा धर्म आहे कोण पारधी सद्गती बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून बाळाचे स्थान देऊन येईन, ऐसे ऐकणे मृग ही लवला, या गेली जलपान शरण करून या बाळीस त्यांनी लावून येई, तृप्ती केली ते येणे, वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वी, ते मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी, मृग पाटजांसहित सर्व व्याधांपासी आली लवला, ही मृग म्हणे ते समय आधी मजवधी पारधिया, मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणते त्रिशुद्धी आम्हासे वधी पारधिया, त्यांची वचने ऐकता ती क्षणी सद्गत झाला म्हणे, अश्रुधार लोटल्या नयने, लागे चरणी त्यांच्या, म्हणे धन्य जिने माझे जरे, तुमचे मुखे निरूपण ऐकले, बहुधा जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर, माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व, कैसे संसार मिथ्या बाबा पुत्र कलत्र सर्व लटके, व्याध बोले प्रेमी करून आता कधी मी शिवपद पाविन, तो अकस्मात आले विमान, शिवगण बसले त्यावरी, पंचवदना दशभुज व्याघ्रंभर नेसले महाराज, अद्भुत त्यांचे तेज, दिक्चक्र माजिने समाय, दिव्य वाद्य वाजविती किन्नर, आलाप करते विद्याधर, दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वयंवशदी, मृगी पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुख्य म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पलटला, परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तेसा व्याध झाला दश भुज पंचवदन, शिवगणी भूत प्रार्थना, दिव्य विमाने बैसविला, मृगे पावली दिव्य शरीर, तिही विमाने आरोडली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार करते सुरगण सर्व, व्याध नेला शिवपद प्रति, तारा मंडळी मृगे राहती, अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा, सत्यवती हृदय रत्न खाणे, शरीर रसभरित बोलिला लिंग पुराणे, ते सज्जन ऐकवत दिन रजनी ब्रह्मानंदे करुण्यम, धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातकम दग्ध होत, जे हे पठन करती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची, सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करवत शिवलीलामृत, निंदक असुर कुतर्की भूत, त्यांचे प्राप्त कैचे हे कैलासनाथ ब्रह्मानंद, दयाचे पद कल्हार
सुगंध तेथे श्रीधर षडपथ विरुंजी घाली ते शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद प्राण ब्रह्मोत्तर खंड परिषद समित खंड द्वितीयोध्याय गुढा श्री साम्य सदाशिवर पूर्णम शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव.